लहान मुलं आई वडिलांसमोर काय संकट निर्माण करतील काही सांगता येत नाही. असाच काहीसा प्रकार दिल्लीमध्ये घडला. या ठिकाणी एका 1.5 वर्षाच्या मुलीनं 1 रुपयाचं नाणं गिळल्याचा प्रकार घडला. या चिमुकलीच्या अन्ननलिकेमध्ये हे नाणं अडकलं होतं. अतिशय गंभीर असा हा प्रकार फोर्टिस रुग्णालयाच्या डॉक्टरांनी यशस्वीरित्या हाताळत अवघ्या 90 सेकंदामध्ये अडकलेलं नाणं बाहेर काढत या चिमुकलीचे प्राण वाचवले. अतिशय आव्हानात्मक असं हे ऑपरेशन डॉक्टरांच्या टीमनं 90 सेकंदामध्ये पार पाडलं. एंडोस्कॉपीच्या टूथ फोर्सेसच्या मदतीनं मुलीच्या अन्ननलिकेत अडकलेलं नाणं काढण्यात डॉक्टरांच्या टीमला यश आलं. नवी दिल्लीतील मोतीबाग परिसरामध्ये राहणाऱ्या मुलीनं खेळताना 1 रुपयाचं नाणं गिळलं. ही बाब लक्षात येताच तिच्या पालकांनी तिला तात्काळ उपचारासाठी प्रथम दक्षिण दिल्लीतील रुग्णालयामध्ये दाखल केलं. या ठिकाणी प्रयत्न करून देखील हे नाणं बाहेर काढण्यास डॉक्टरांना यश आलं नाही. त्यानंतर मुलीला वसंत कुंज येथील फोर्टिस रुग्णालयामध्ये हलविण्यात आलं. या ठिकाणी मुलीला तात्काळ दाखल करण्यात आले. अन्ननलिकेमध्ये नाणं अडकल्यामुळं मुलीच्या चेहऱ्यावर मानेला आणि छातीवर सूज आली होती. यामुळं मुलाला श्वास घेण्यास त्रास होत होता. या स्थितीचं गांभीर्य लक्षात घेत रुग्णालयाचे डॉक्टर शुभम वात्सा यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांच्या पथकानं शर्थीचे प्रयत्न करत अन्ननलिकेमध्ये अडकलेलं हे नाणं बाहेर काढून निष्पाप चिमुकलीचे प्राण वाचवले. याबाबत अधिक माहिती देताना हॉस्पिटलचे गॅस्ट्रोएंट्रोलॉजी सल्लागार डॉक्टर शुभम वास्त्या यांनी सांगितलं की नाणं अन्ननलिकेमध्ये नाणं फसणं जीवघेणं ठरू शकतं. म्हणून आम्ही ताबडतोब एंडोस्कोपीच्या मदतीने ते काढण्याची प्रक्रिया सुरू केली. हे नाणं वेळेवर काढलं नसतं तर ते जीवघेणं ठरू शकले असते. त्यामध्ये अन्ननलिका आधीच फाटलेली होती आणि ही स्थिती जीवघेणी ठरू शकली असती असं ते म्हणाले.